घावणे बनवते ठेवू खायला. 100% का 200% मला खात्री आहे की तुम्ही पण हे करत असाल. उगत नको, उगत काय लागलं वेळ डोक्याला ताप नको परत. एकदम करायला गेलो ना भारी पडतं ना, ते त्रास होतो. पाणी तापलं बाबा. हा पाणी काढ. आज घावणे बनवते. आपल्याला ना 1-2 कमेंट होतात ताईंच्या की घावणेचं पीठ कसं तयार करते दाखवा म्हणून. तर हे पीठ बघा, हे मी तयार पीठ आहे ना करून घेते ना घावण्याचं. म्हणजे तांदूळ धुवून घ्यायचे आणि धुतल्यानंतर 2-3 दिवस सुकवायचे उन्हामध्ये किंवा फॅन खाली. आणि हे असं जाडसर पीठ आहे ना चक्कीवरून दळून आणलेलं आहे. म्हणजे याची भाकरी पण बनते आणि घावणे पण तयार होतं. म्हणजे एकदम जाडं पण नाही आहे आणि एकदम बारीक पण नाही, असं मीडियम पीठ असतं हे. तर हे असं दळून ठेवलं की बरं पडतं. आयत्या वेळेला आपण कधी पण पटकन नाश्त्यामध्ये घावणे वगैरे तयार करू शकतो. आता कधी कधी तांदूळ भिजून पण करतात, पण त्याला कसं जरा वेळ लागतो. हे आपलं म्हणतात ना इन्स्टंट म्हणतात ना, पटकन होणारे हे असं आहे. त्याच्यामुळे हे असं मी पीठ आहे ना दळून ठेवते. हे बघा पीठ काढून ठेवले, आपल्या गरजेप्रमाणे घ्यायचं आणि त्यात मीठ टाकायचं थोडंसं. आता पाणी घेऊन चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, हे असं पातळ मिश्रण बघा तयार झालं. हे आता जरा 5 मिनिटं ठेवायचं आणि मग लगेच करायला घ्यायचं. झटपट होणारा नाश्ता आहे हा. सकाळची घाई गडबड असली ना तर असे घावणे तयार करायचे, चटणी बनवायची नारळाची आणि मस्त गरम गरम खायला घ्यायचे. खूप छान लागतात हे. आणि इथे चुलीवरती बघा मी आता ठेवलाय फ्राय पॅन ठेवलाय. आता फ्राय पॅनला तेल लावलंय थोडंसं आणि आता हे सोडायचं. बाजूने थोडंसं तेल सोडायचं. फ्राय पॅन मध्ये कसे जरा पटापट होतात ना, घाई असेल का बरं पडतं मग ते करायला. हे असे आपले घावणे आणि सोबत बघा ही नारळाची चटणी केलेली आहे. ठेवू खायला. खायला घेऊ. हा घे. आणि इथे कुणालने बघा नाश्ता करायला सुरुवात केलेली आहे. चांगलं झालं का रे? चटणी चांगली झाली का नारळाची? नारळाची चटणी ह्याच्याबरोबर म्हणजे घावण्याबरोबर नारळाची चटणीच पाहिजे, कोथिंबीरची नाही चालत. आता गाडी CNG किती आपल्या? नील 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 आहे नील. तुला सांगितलं ना. सगळं लिहून ठेव. एक वही. नाही नाही नाही, तू मला एक वही दे, मग वहीच मी सगळं लिहून ठेवते. बघितलं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. वाजले सकाळचे 10:30 पावणे 11 होऊन गेलेले आहेत, म्हणजे 11 वाजायला आलेले आहेत. काय मग आजचं काय? अरे देवा, मला फोन वाजला. आमच्याकडे ना आज सकाळपासून फोन चालू आहेत. आता पण बघा मी बोलायला सुरुवात केली आणि फोनची बेल वाजायला आली. कुणालच्या बाबांच्या. आत्ता ते जरा फ्री झाले होते फोनमधनं, इथे येऊन बसले तेवढ्यात परत फोन चालू झालाय. तर काही नाही, आज चाललंय आपलं रुटीनच चालू आहे. कुणाला आज सुट्टी आहे त्याच्यामुळे तो घरी आहे. आज त्याच्या सुट्टीचा शेवटचा दिवस आहे, म्हणजे उद्यापासून त्याचे क्लासेस चालू होईल.
आणि मग नंतरला रेग्युलर जे आहे ते चालू राहील. मग आज माझं ना मी मंदिर साफ केलं, छान सगळं व्यवस्थित सगळं हे क्लीन करून टाकलं. म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात म्हटलं आज मंदिरा स्वच्छ करूया आणि मगच म्हटलं पूजा करूया. आणि काय नाही आपलं किचनचं काम बाकी आहे. बाहेर पण काम करायचं आहे, जरा थांबलो आहे आम्ही. आता बघू यांचे कॉल चालू आहे सकाळचं, सांगते काय सतत फोन चालू आहेत. आज काही नाही, सतत ते जवळ 1-1.5 तर तरी फोनवरतीच त्यांचं गप्पा गोष्टी चालल्या आहेत. म्हणजे कामाचे सगळे कॉल येत आहेत. बघू आता त्यात लिहिलंच मोबाईलमध्ये लिहून ठेव, ते सेव्ह राहणार. हां लिहून ठेव. तर आमच्याकडे की नाही आज हिसाब किताब चाललेला आहे. तुम्ही जर का कालचा व्हिडिओ बघितला असेल ना, आम्ही बघा गेलो होतो काल फिरायला गेलो होतो, हडपीटला गेलो होतो, नंतर विजयदुर्ग किल्ला. किती खर्च झाला टोटल हा सगळा हिसाब लिहून ठेवलेला आहे. म्हणजे बरं पडतं मग, कारण CNG पुन्हा खाण्यापिण्याचा खर्च असतो तो, आणि परत इतर जो छोटा मोठा खर्च आहे ना तो नंतरला कसं जेव्हा आपण महिन्याचा खर्च काढतो ना तेव्हा मग त्यावेळेस माहिती पडतं की ह्या महिन्यात आपला किती खर्च झाला आहे. पैशाचं नियोजन आणि किती पैसे आणि कसे सेविंग करता येईल पैसे या दिशेनेच सगळं चाललेलं असतं प्रयत्न हा. म्हणजे जसं आपण गॅस लिहून ठेवतो बघा, माझं सगळं ना कॅलेंडरवरतीच असतं. दुधाचा खर्च आहे तो पण सगळं मी कॅलेंडरवरतीच लिहून ठेवते. हे लाईटीचं बिल असतं ना ते ऑनलाईन भरावं लागतं, त्याच्यामुळे ते काय असं सेपरेट असं लिहावं लागत नाही. पण ह्या ज्या 2 गोष्टी आहेत ना कॅलेंडरवर लिहून ठेवते, ते बरं पडतं, लक्षात राहतं आपल्या. आणि आता असा विचार केलेला आहे की बाहेर आपण गेलो ना फिरायला, म्हणजे कामानिमित्त काही जावं लागतं, तो CNGचा किती टोटल खर्च येतो आणि इतर खाणंपिणं असतं काही, किंवा आपण काही खरेदी करतो, त्या सगळ्या वस्तूंचा टोटल म्हणजे हिसाब करून एका वहीमध्ये लिहून ठेवायचा. आणि तेच तुम्ही आत्ता एका क्लिपमध्ये बघा बघितलं, तेच सगळं आमचं बोलणं चालू होतं. पण बरं पडतं ते आपल्याला. महिन्याचा जेव्हा आपण खर्च काढतो ना त्यावेळेस आपल्याला कळतं की नाही इथे हा एवढा पैसा खर्च झालेला आहे, ह्या महिन्याचा खर्च किती झालेला आहे ते कळतं सगळं. आणि हे नियोजन माझं आजचं नाही आहे, फार पूर्वीपासून सगळं चाललेलं आहे माझं. म्हणजे तुम्ही पण हे करत असाल की किती गॅसला किती पैसे गेले, भाजीला किती पैसा खर्च झाला, आपण मार्केटमध्ये जाऊन किती टोटल पैसे खर्च झाले, हे सगळ्या छोटा मोठा आहे ना सगळं लिहून ठेवते. त्याच्यामुळे कसं बरं पडतं की महिन्याला एक हिसाब मिळतो की ह्या महिन्यात इतका खर्च झालेला आहे. आणि समजा कधी जास्त झालाच मग आपल्याला कळतं नाही बाबा ह्या महिन्यामध्ये जास्त झालेलं आहे, मग पुढच्या महिन्यात थोडंसं तिथे आपण मग समतोल राखून मग किंवा हातचं राखून मग खर्च करतो. आणि ह्या गोष्टी गरजेच्या पण आहेत. आपलं जर का घर व्यवस्थित चालवायचं असेल तर हिसाब किताब ह्या गोष्टी पाहिजेच. आणि प्रत्येक स्त्री ही गोष्ट करते, मला 100% का 200% मला खात्री आहे की तुम्ही पण हे करत असाल, आणि करायलाच पाहिजे. तरच आपलं घर, आपला जो संसार आहे ना व्यवस्थित चालतो आणि अडचणीच्या काळात सेविंग उपयोगी पडते. जास्त नाही पण जितकं आपलं महिन्याचं बजेट आहे त्याप्रमाणे थोडंफार सेविंग पण पाहिजे. चला आता आपलं जे काय आहे थोडंफार ते मी रुटीन तुमचे शेअर करते. आणि 2 जण आता गेलेत बाहेर काम करायला. ते मोठ्या मोठ्या दगडी बघा आहेत ना, तुम्हाला बघा मागे दाखवलं होतं मी, त्या हलतात का प्रयत्न करून बघतायत 2 जण. म्हणजे चला म्हटलं आज कुणाला सुट्टी आहे ते म्हटलं होऊन जाईल. नाहीच तर मला पण तिकडे कॅमेरा पडला असता, जावं लागेल त्याला मदत करायला. हाताने खेळ. थांब ना जरा, थांब, उभं ही तार कुठे होती, कशामध्ये? हा बघा एवढी मोठी तार भेटली बघा. ते दगडी आहेत ना त्या मातीमध्ये एकदम रुतून बसल्यात, खूप ताकद लावून लावून काढतायत. ते बारके बारके घ्या, बाकी राहू दे मोठे मोठे. उगत नको, उगत काय लागलं वेळ डोक्याला ताप नको परत. ऐकलं काय? नका त्या मोठ्या ह्याच्यात फंद्यात पडू. कुणाला राहू दे, बारके बारके उचला, बारके बारके.
जळलेले आहेत ना चांगले ठेवून दे. जळले हा पण उंडका तिथे न्यायला पाहिजे जायला. हा बघ केवढा मोठा आहे हा उंडका. अशी लाईन लावली दगडांची. हे दगडी काढल्या ना मोठ्या हा बरोबर होणार. कुठल्या मोठ्या दगडी खालच्या आहेत त्या. ही चालेल अशी अशी पण चालून जाईल. हे कसं राऊंड होईल ना. हा मग थोडीशी मातीची भराव टाकला का झालं मग. तिकडली माती तिकडल्या त्या 3 दगडी इथे येतील बघ. ह्या मोठ्या दगडी काय हलत नाही. सकाळी प्रयत्न करून करून नाही झालं त्यांना वाटतं राहू देत. हे की मातीच हवे ना. म्हणजे तो दरायचा होता ना इकडे एक साईडला तुटलेला आहे तो ना. त्याला ठेवलंय कामाला येईल. हे ठेव गुरं वगैरे हे त्रास होता तिकडे. जाऊ दे एक साईडला. पण ते आपल्याला कामाला येणार आहे पुढे. तिथे कुठे काय करायचं झालं की खाली टाकतात. हा तिकडे जाऊ दे. दगडाला टच करून ठेव असं. म्हणजे गुरांचा त्रास नाही. सकाळपासून किती बापरे झालंय चाललंय. कुणाला झाडांना पाणी घालतोय तो बघा. ह्या हलवायच्यात दगडी इकडच्या ह्या नाही ना. इथे त्याच्या बाजूला आहे दगडी. इथे एवढं राहिला 4 दगडी टाकले की झालं. झालं तर 5-6 टाकलं की झालं ते. इकडे तिकडे उचलून टाकतो. बापरे किती ना हे रान पेटवायचं केवढं मोठं काम आहे बापरे. पाऊस पडून गेल्यानंतर किती दिवस आता तुम्ही बघताय. आज किती दिवस झाले आम्ही करतोय. थोडं थोडं रोज आपलं चाललेलं आहे. दोरी केली म्हणून बरं झालं. जरा आता मच्छर जरा मच्छर कमी. थोडी मच्छर कमी चावली. दुसरं काय मच्छर आपल्याकडे कशी ना गावी आणि मुंबईमध्ये फरक आहे की नाही. आपल्याकडे संध्याकाळीच मच्छर थोडी चावते. रात्री जरा पण नाही. या टायमाला हा आता बघा हा टाइम आहे ना. या टायमाला असते थोडेफार मच्छर आणि नंतरला गायब होऊन जाते. लाईट लागली की काय. हां लाईट आता लागली 6:15 वाजलेत आणि जरा बसलोय. ही आमची रोजची वेळ आहे बसायची. रोज असं बसतो थोडा वेळ बाहेर अंधार व्हायच्या आधी. बरं वाटतं मग. छान वाटतं. चांगलं असतं हे. जेव्हा सूर्य मावळतो ना त्यावेळी आभाळात पण चांगले असे रंग असतात ते समोर बसून बघायचे. चहा पाणी झालाय पिऊन. आज हे बरंचसं सगळं साफ केलं. दगडी काय हटला नाही हो. तुम्हाला मगाशी पण म्हणाली ना. त्या दगडी खूप खूप जड आहेत. खूप जड आहेत मोठ्या दगडी. दगडी आहेत ना. कोणाला तरी बोलून काढूया आपण. हां होईल का 2-3 आहेत त्या. 2-3 बोलूया पेलवान माणसं. हां आणि त्यांना काय थोडंफार देऊन एक साईडला करून घ्या. मजुरीवरती ना. हां JCB बोलून माहिती काय होईल. JCBचं झाड वगैरे कसे मध्ये मध्ये लावले आहेत त्याच्यामुळे दगडी हटवायचं म्हटलं ना तर जरा प्रॉब्लेम वाटतं ना. नाही JCB साठी नुसतं दगडी बोलून काय 800,000 रुपये तो यायचे फक्त 4 जास्त पैसे घेणार फालतू मध्ये. म्हणजे तासाला 800 रुपये ते वेगळे. 2 तास 4 तासाचं काम असेल तर आणि यायचे जायचे पैसे घेतात ते वेगळे. आपल्याकडे येण्या जाण्याचे पण पैसे वेगळे घेतात ते. 1 तास एक्स्ट्रा घेतो ना आपल्याकडे वरती यायला. रोड आतमध्ये आहे ना. 1 तास एक्स्ट्रा घेतो. 1 तासाचे म्हणजे आमच्या इथे काय नाही काय पण काम करायचं असेल ना तर सगळ्या ह्याचे पैसे जास्त लावतात. का तर तुमचं गाव आतमध्ये आहे हे त्यांचं कारण सगळ्यांचं ठरलेलं असतं. कारण आपण अडलेलं असतो. काम करायचं असेल तर पैसे द्यावे लागतात एक्स्ट्रा. जाऊ दे आता होईल तेव्हा होईल. बघू आता. झालंय आता बऱ्यापैकी झालंय साफ. अजून समोरचा पट्टा आता तो आहे तो करायचा आहे. होईल सगळं हळूहळू. एकदम करायला गेलो ना भारी पडतं ना ते त्रास होतो. पक्ष्यांचा आवाज बघ. पक्षी आता तिथे काही नाही काय बारके बारके किडे मकोडे दिसतात ना ते खातात. ते समजलं ते बरोबर झाडतात. चेक करतात सगळं बरोबर झाड. कालच्या व्हिडिओमध्ये का परवाच्या व्हिडिओमध्ये मला वाटतं परवाच्या दिवशी व्हिडिओ टाकला ना त्यात मी तुम्हाला टायमिंगबद्दल बोलले होते. म्हणजे व्हिडिओचं टायमिंग आपण चेंज करूया असं मी म्हणाले होते. कमेंट करा तुम्हाला सांगितलं होतं. आणि बऱ्याच जणांच्या कमेंट्स आल्यात की ताई आहे तो टाईमच म्हणजे चांगला आहे 10 वाजताचा टायमिंग. कारण बघा सगळ्यांना वेळ नसतो. मी दिवसभर काम करून नंतर मग त्यांना कसं आरामात बघायला मिळतो व्हिडिओ. बरोबर आहे ना 10चा टायमिंग. 9
बघू थोडा 1 तास आधी टाकता की चालेल, अजून 1 तास आधी टाक 9 वाजता. 9 वाजता. काही लोक लवकर झोपणारी पण असतात, वयस असतात, काय असतात ते, मग ते त्यांची कामं आरंभली की ते बघू शकतात ना. हां ते काय जणांचे कमेंट आलं की जरा लवकर म्हणजे दिवसभर टाकलं ना तरी पण चालेल थोडा असं आहे ते. बघू तास जरा लवकर केलं ना की कसं त्यांना पण थोडा वेळ, काही लवकर असतात झोपतात, काही घरात म्हणजे आजारी बिजारी कोण असतात काय असं, मग लवकर असलं की ते त्या टायमात होतं ना त्यांचं, पहिलेच त्यांना झोपायचं होणार असतं. रात्री लेट होतो कधी कधी, व्हिडिओ काय ठिकाणी लेट पण होतं असे, नेटवर्क असतो की नाही असते काय काय. 9चं टायमिंग चांगलं आहे ना. 9चा टाईम बरोबर आहे. 9 वाजता बरोबर आहे. 9 वाजता कसं बघितलं लोकांचं 9, 9:15, 9:30 वाजेपर्यंत जेवण खाणं पिणं म्हणजे 10 वाजायच्या आत सगळं होतं. मग त्या टायमाला लोक फ्री असतात, तसं त्या टायमाला फ्री होणार होतं. ठीक आहे मग 9 वाजता व्हिडिओ टाकूया. आता कुणालचे बाबा म्हणतात ते पण मला पटतंय, तुमचं पण पटतंय, म्हणजे सगळ्यांचा विचार करूनच चाललेलं आहे. म्हणजे मला पण बरं पडेल, तुम्हाला पण बरं पडेल. ठीक आहे 9 वाजता मग मी कम्युनिटीमध्ये पोस्टमध्ये टाकून देते. मग आता आजचा व्हिडिओ माझा झालेला आहे एडिटिंग करून, अजून काय अपलोड वगैरे केलेलं नाही. आता मी करीनच आणि मग मला वाटतं पोस्ट करते मी कम्युनिटीमध्ये आणि मग तुमच्यापर्यंत पोचेलच वेळेमध्ये. कारण हा व्हिडिओ पोचेपर्यंत मला वाटतं आज शूटिंग केलं आहे म्हणजे दुसऱ्या दिवशी माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतात. कारण वेळ नसतो त्याच्यामुळे मला कसं म्हणजे आज शूटिंग केलं आणि लगेच एडिटिंग असं नाही होत. एका दिवसाचा गॅप असतो, कारण घरातलं सगळं सांभाळून बघा करावं लागतं. त्याच्यामुळे माझा एका दिवसाचा गॅप पडतोच, असं आहे ते. टाइम लागतो टायमिंग टायमिंग एडिटिंगला पण म्हणजे बराच वेळ जातो. मग घरात सगळं जेवण नाश्ता सगळं पाणी सगळं बघूनच मला करावं लागतं. आता याच्यात पण तिकडे गावाला आल्या कारण कामं पण वाढले, तिकडे कामं आता भरपूर वाढलेली आहेत. ते वेळ नाही भेटत जरा. हां घर आपलं मोठं झालेलं आहे. शहरामध्ये तुम्हाला सांगते चला 1 रूम किचन असेल, छोटं असलं का पटकन आपलं होऊन जातं. आता हे पुढची पडवी बांधले, परत हे मागचं, त्याच्यामुळे हे डबल काम वाढलेलं आहे माझं. झाडू काढायचं वाढलेलं आहे, लादीवर पुसायची हे एक्स्ट्रा काम आहे, बाथरूम हे सगळं आहे, जास्तीच काम वाटतं. जितकी मोठी जागा तितकं काम जास्त, हो की नाही. परत बाहेरचा परिसर असतो तो वेगळा, झाडायचा वगैरे. हां मग कधी कधी असं मला वाटतं की छोटंसं घर असतं ना तेच बरं, पण कधी कधी असं वाटतं की मोठं पण चांगलं, असं म्हणजे दोन्ही बघायला गेलं ना, दोन्हीकडनं बघायला पाहिजे. मोठं सामान जास्त असेल तर असं वाटतं की मोठं घर पाहिजे. मला आड्याच्या बाहेर साफ करावी लागतं, झाडं सगळं साफ करावं लागतं. म्हणजे आजूबाजूला कसं हे कचरा वगैरे ठेवून चालत नाही, परिसर साफ करा, हे करा, सगळं करावं लागतं ना. आता पण मी बरंच इकडचं बघा साफ करून घेतलं, भरपूर झाडलं, त्या साईडचं पण सगळं उचललं. म्हणजे दिवसभर काय नाही काय चालू असतं, छोटं मोठं भरपूर काय काय चाललं असं सकाळी उठल्यापासून. जसं जमतं तसं मी करते, असं आहे. आपण सगळे आलेले आहेत पक्षी बघा. तर चला आता मित्रमैत्रिणीनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ कमेंट करून जरूर सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चला बाय बाय सर्वांना.